ये इकडे आला काय. जेवढा घर खुश नसेल तेवढी ही खुश झालेली आहे. ओळखते तू. घर बघूया आणि वरती बघा कसं दिसतंय. अरे वा, शेड लागलेला आता पावसाचा टाईका. इकडे इकडे लावायचे पत्रे. हे काय उडालं काय. ते दगड लावला होता म्हणून ना. गाडी इकडे कशी आली माझी. ही पण अजून एक आली. आपण जरा पहिलं पाणी चेक करूया. ओके, फुल आहे. फुल आहे. हे पण फुल आहे. हे पण फुल आहे. नंतर संध्याकाळी पाणी वाटलं. ओके, पाठून बघा कसं दिसतंय. हे पण बॉक्स बनवले आहे ना. हो, विंडो ना. पत्रे टाकलेले आहेत. पंदल पण टाकलेले आहेत. पंदलचे पण आउटलेट इकडून आणलेले आहेत. आणि नळ बंद आहे. व्हेरी गुड. हां, चला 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 वरती जाऊन येऊया का. वरती हे तिघं जण आले. आणि इथे गेट पण असं हे बनवून घेतलं आहे ना. ह्याचं जे बाकी ते करायचं आहे म्हणजे आता पडणार नाही ना. चला, एवढा बस ब्लॅक क्रश सँड वाळू आणि एवढं उरलेलं आहे. छान वाटतं वरतून आहे ना. कसं मस्त वाटतं ना. मोठं वाटायला लागलं ना. ते कौलं होतील ना. हां, अजून छान वाटेल. मोठं वाटतं ना वरती. सिनेरी बघा. वा, बबू एवढे खुश झालेत. बबू चल काजल, एक राऊंड वरती मारून येऊया. चल, आलो बाहेरच. इकडे पण गेट लावलेला आहे आम्ही है ना. म्हणजे बुबू आता वरती जाणार नाही. आतून गेट आहे. गेट उघडलेलं आहे. वा रे वा. आम्ही पण म्हणजे पत्रे लावताना आम्ही नव्हतोच इकडे आहे ना काजल. वा, इथे बघा काजल. इथे पण लागलेला आपला पत्रा है ना. वा वा. आता हे मम्मीने पण बघितलं नाही आणि कोणीच बघितलेलं नाही. पत्रा इकडे लागलेलं. आणि आपली टाकीची इथे होती ती वरती गेलेली टाकी. चला आता आपण नाही, तुम्ही पण नाही बघायचं. आमच्यासोबतच तुम्ही बघायचं. 3, 2, 1. आता मी पण टर्न होतो आणि तुम्ही पण टर्न व्हा. वाव, किती मस्त वाटतंय बघ ना हे. तुम्हाला कसं वाटतंय जरा सांगा या मला. असं वाटतं वेगळ्या ठिकाणी झालोय ना. आलाय काय. हा, ओके ओके. हां हां. वाव, हे कसं वाटतंय मला सांगा. असं वाटतं कुठे ते महलमध्ये आलो आहे ना. असं महलमध्ये आल्यासारखं वाटतंय. वाव, एक नंबर. मस्त काम झालेलं आहे. आणि सर्व श्रेय जातो तुम्हा सर्वांना. मम्मीला, काजलला, आईला, ताईला, बाईला, सर्वांना जातो. वाव वाव, एक नंबर. एक नंबर काम झालेलं आहे. मस्त ढगा बिगा बघा. चला आता पाणी आलेलं आहे की नाही आम्हाला सांगितलेलं आहे. आता पटकन प्यायचं पाणी भरायचं आम्हाला. आणि आमच्या झाडांना, माडांना, गाडींना सर्वांना पाणी द्यायचं आहे, घालायचं आहे. सर्वांना काय कामं करायची आहेत. आणि इथून वेगळे पत्रे लागणार आहे ना. ते डिझायनर पत्रे लावणार. हां, ते आता नंतर बस. आमचे इन्व्हेस्टमेंट संपलेले, पैसे संपलेले आहेत. अभी अगले साल जो भी होगा वो. बाय बाय. चला पटकन. बुबू ते बोलतील आम्हाला हे लावलं, आम्हाला वरती जायला देत ना. आता कधी लावते. आता बुबू वरती जाणार नाही. चला घर उघडूया. आलेलो आहे आणि आमच्या घरी. ए बॅगा ठेवा. चला
आता काजल काजल काय करणार आहे? काजल पाणी भरणार आहे. आणि मी खिडक्या खोलायचा कार्यक्रम हो. फटाफट एवढं छान नाही झालंय ना घर? नाही ना. वा, मस्त. किती दिवसानंतर बघतोय ना. 2 बाकीचे दिवस आहे सुद्धा. तोपर्यंत आपण पाणी भरतो. पटापट. 3 थोडा फॅन चालू करा म्हणजे व्हेंटिलेशन होईल. फॅन चालू करतो रे. माव आलेली आहे. माव वेलकम. माव नळ चालू कर तिकडनं. हां चला पाणी भरून घ्या पटकन. आमचं नशीब बघा किती कडक आहे. पाणी बघा आलेलं आहे आम्हाला. फॅन ऑन करूया पहिलं. चला खिडक्या उघडा. कार्यक्रम जरा व्हेंटिलेशन होण्यासाठी. किल्ल्याचं सर्व पाणी आम्ही भरून घेतोय ना. हो. आणि नशीब की आता पाणी आलंय. रोज 10-10:30 नाही आलेला आहे 11ला. तो आतापर्यंत हाय राहिलेला आहे. काय बघू काय माऊ. आता इथे बघा आम्ही जे ट्रेनमधून आणलं तेच आम्ही आता लंच म्हणून खाणार आहे. म्हणजे ते पण वेस्ट नाही जाणार. आणि बनवायला आता कसं नको आपलं हाय तेच खाऊया. आणि आपल्याला पुढे खूप काय काम आहे. ते ॲज युजल आपल्या इकडे कटलेट आहे. आणि आपण पराठा टेस्ट केला नव्हता. ते दही बरोबर खायचं आहे ना. हो. दही पराठा आणि कटलेट आहे इकडे. तुम्हाला साखर हवे दही. कटलेट आणि कटलेट तर आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवलं होतं. आता आम्ही तुम्हाला एक पराठा आणि त्यासोबत दही पराठा आम्ही तुम्हाला खाऊन दाखवतो. छान. आता मी खातो आणि तुमच्याशी नंतर बोलतो. हां आता इथे आम्ही खाल्लेलं आहे. लंच केलेलं आहे. आता बॅगा बिगा सर्व आपल्या व्यवस्थित जागेत ठेवायचं कारण पूर्ण घर साफ करायचं आम्हाला. ब्लूवाली पण आणली. इथे फ्रीजचा पण काय वास मारत नाही आणि फ्रीज पण एकदम छान आहे. आता आम्ही फ्रीज चालू करूनच जाणार आहे है ना. पण आम्ही आहे आता 5-6 दिवस आहे तर फ्रीज यूज पण होईल तेवढा आहे ना.
बरोबर आहे. काजल दमलेली आहे वाटतं. काजल उचलत नाही. हे क्या बाहेर आया आणि सुकलं ते पूर्ण आहे ना. वरती से ढग बघ काजल कसे दिसतात आहेत. सीनेने आपल्या घराच्या आजूबाजू छानच दिसते ना. लॉक आहे. काय लिंबू लिंबू ज्यूस बनवायला. लिंबू नाही आलेले आहेत. नाही आले. आंबे आलेत का बघूया खायला. आंबे पण आलेले आहेत. चिकू आले. छोटूसा येत आहे. हा तसं आलं होतं एक काही हे बघा 2. हे बघ इकडे पण आहेत बघ. हे बघ 1 2 3 4 5 6 येतो दे येऊ दे. आणि हे बघ ह्याला बघ. हे कळी आली ना. कळी आले. बरं आलं आपण आलो. आता फुले मग आपण देवारा जाऊया. ऑलमोस्ट आतलं थोडं करून आम्ही सर्व साफ करतोय. आता झाडू मारायची वेळ आली आहे. काजल आता झाडू मारणार आहे पूर्ण घराचं. नाही पहिलं तू झाडू मारून घे आणि मी जेवढे ते खिडक्यांच्या बाजूला आजूबाजूला आहेत ना ते चौकोन त्याला मी पुसून घेतो कारण तिकडे जरा स्पायडरमॅन आले वाटतं. होय. आता सर्व झाडू आणि पुसल्यानंतर आम्ही हे पण परफ्यूम पण मारणार म्हणजे घर कसं फ्रेश वाटेल. रूम फ्रेशनर. रूम फ्रेशनर. आपल्याला दिसत नाही पण या कोपऱ्यांमध्ये पण ना असे जाळे असतात है ना. काजल जरा झाडू घेऊन इकडे. झाडू दे. हा
आपली गाडी बरोबर 15 दिवसानंतर चालू झालेली आहे आणि गाडीला सर्व्हिस करून ठेवली होती म्हणून आहे ना. हां, गाडीला सर्व्हिस करून ठेवली होती म्हणून है ना. नाही तर डिफिकल्ट असतं. कधी पण किक स्टार्टच करत राहायची. कमीत कमी मी त्याला 20-25 किक मारले असतील. मग काजलला बोलवलं, मग रेस आणि किक मारली आणि ती चालू होणार. जरा वेळ चालू ठेवायची. आता बघूया सेल्फ स्टार्ट होते की नाही बघूया. झाली झाली. मस्त आहे गाडी आपली. इंडिकेटर छान. काय नाव आहे तुझं? काजल. ते का बघ दिसला. हा दिसलं. हे असं ना लहानपणी मी करायची. हे लहानपणी नाही. आता मम्मी ना तुमची शुभांगीगीर काकू कुठे बाहेर गेली ना, तिला वॉकिंगला नेलं ना, ह्याच्यावरून आठवलं. कुठे पण गेली ना, आता समजा दिसला ना असं इथे इथे दिसलं ना, मग एस एस अशी एस एस अशी नाव काढणार ती. ही सवय आहे मम्मीची. आणि मी लहानपणी अशी करायची. ही गाडी पुसली बिसली होती तर म्हणून जरा तरी म्हणजे एवढी धूळ पण नाही झाली ना त्याला. आणि गाडीचं कव्हर आता इकडेच आम्ही अमेझॉन वरून मागवणार आहे. आजच मागवतो मी, म्हणजे गाडीचं कव्हर लवकर येईल ना, मग आजच मागूया. मेन काम होतं, घर साफ केलं, पाणी भरलं, नंतर आपण काय काय केलं काजल, आपण ऍक्टिव्हा पण चालू केली ना. ही वाली ऍक्टिव्हा पण चालू केली. आणि आता संध्याकाळी झाडांना पाणी घालणार आहोत, ओटा धुवून घेणार आहोत. झाडांना पाणी घालायचं आहे आणि वरती जे बांधकाम झालंय ना त्याला पण जरा मी पाणी जोपर्यंत बांधकामाला पाणी शिंपणार मी. आणि गाडी स्टार्ट करायची एवढी फक्त. ऑलमोस्ट सर्व आपण क्लिअर. संध्याकाळीची म्हणजे रात्रीची आपली राईड पण आहे. हां बघूया, राईड करूया. बघूया नाही जायचं. बघा आम्ही दमलो बघा, ट्रॅव्हलिंग करून आलो तरी आम्ही सर्व काम केलं पूर्ण. आता जरा आम्ही पडतो. हां, तुम्हाला ब्लॉग कसं वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि डोळे बंद का होतं ते कारण ऊन आहे ना. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि या आमच्यासोबत तुम्ही पण घरी राहिला. घर बघा कसं दिसतंय, मस्त दिसतंय. बाय बाय. बाय बाय.